बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी जातीय जनगणना केल्यामुळे विमुक्त भटक्या जाती जमाती जिल्हा काँग्रेस विभागाच्या वतीने जल्लोष साजरा केला. नितीश कुमार यांनी ओबीसी जातीय जनगणना करून इतिहास रचला आहे. त्यानिमित्ताने डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पार्क चौकातील पुतळ्यास विमुक्त भटक्या जाती जमाती जिल्हा काँग्रेस विभागाच्या वतीने पुष्पहार अर्पण करून बिहार सरकारचं अभिनंदन करून जल्लोष करण्यात आला. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी जातीय जनगणना करून देशासमोर आदर्श निर्माण केला आहे. हा आदर्श महाराष्ट्र सरकारने घेऊन महाराष्ट्रातही जातीय जनगणना करावी असे पत्रकारांशी बोलताना भटक्या विमुक्त जाती जमाती विभागाचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण भोसले म्हणाले. भटक्या विमुक्त बीजेपी जिल्हाध्यक्ष काँग्रेस आहे. आज आम्ही परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यासाठी आलो की जे बाबासाहेबांना जी घटना घडली घटना केली ती घटना बिहारचे सरकारने नितीश कुमार यांनी जाती न्याय जनगणना करून भटकेमुक्त ओबीसी एनटी बीजेपी एससी या सर्वांचे जात न्याय करून राज्याला दाखवून दिलं आणि देशाने सुद्धा तशाच पद्धतीनं करावं. प्रदेश महासचिव मोतीराम चव्हाण आणि माजी युवक अध्यक्ष युवराज जाधव यांनी आपली प्रतिक्रिया दिली. यावेळी प्रदेश प्रमुख संघटक मल्लेश सूर्यवंशी, अध्यक्ष मुस्ती तेजस चव्हाण, बाबासाहेब गायकवाड, राजकुमार राठोड, छपरबंद समाज अध्यक्ष पप्पू गारे, बुडन शिकलोडी, भगवान सुरवसे, रतन भोसले, चेअरमन काँग्रेस पक्षाचे छायाचित्रकार उत्तम कुमार वाघमारे आदी उपस्थित होते. बाबासाहेब आंबेडकरांचं पुतळ्याला हार घालून आज त्यांचं अभिवादन केलो कारण बिहार सरकारने नितीश कुमारांनी जे त्यांच्या राज्याची जे जनगणना केली ओबीसी एनटी एससी एसटी सर्वांची जनगणना करून आज देशाला दाखवून दिलं की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानमध्ये जिवंत ठेवण्याचं काम आज बिहार सरकारने केलं. त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सुद्धा या सरकारने हा सर्व ओबीसीच्या जनगणनाचा विषय घ्यावा आणि त्यांनी मंजूर करावा. भारत सरकारने मोदी सरकारने बी जनगणना करण्याचं टाळाटाळ करत आहे पण मोदी सरकारने बी या बिहारच्या धरतीखाली या देशाची सर्व जनगणना व्हावी आणि बाबासाहेब आंबेडकरांचं यांचं जे संविधान आहे ते आदर्श ठेवण्याचा जिवंत ठेवण्याचा त्यांनी मार्ग करावा एवढं या ठिकाणी सांगतो.